नमस्कार. विद्यास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत दही वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. ही रेसिपी अगदी चमचमीत होते आणि सगळ्यांना खूप आवडते. चला तर बघूया रेसिपी. इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही 8 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली. आता याच्यातले सर्व पाणी काढून घेऊ आणि ही मिक्सरला बिना पाण्याची वाटून घेऊ.
आणि मीठ तुमच्या चवीनुसार घालून घ्यायचे. म्हणजे वडे तळल्यानंतर लगेच आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. जर तुमच्याकडे ताक असेल तर